अंगात आलं का नागोबा? जे काय होईल ते. आपल्याला आता इथे नागोबाला दूध आणि लाई व्हायचे आहेत ना, तर त्यासाठी आपण आता ही प्लेट ठेवली. शाबाश. हे काळी पेलवान हुशार आहे, खाण्यात हुशार आहे. नमस्ते. आज काजलची आहे ना, पहिली नागपंचमी आहे ना. मग आता इथे वारुळ नाही, मग आता इथे कुठे पूजायला पण जात नाही ना. मग मी काय केलंय गंमत, आता नागोबा काढलाय दिवाला. एवढा मोठा नागोबा हलणारा? हा, आणि ती पालीला घाबरते ना, तर नागोबाला घाबरते काय बघू. तो नाही, तो हलणारा नागोबा तिकडे. हो ना, चढ पातळ एकदम. तर नागोबा काढलेला आहे. हे कशाने काढलास पण तू? हा, काजलाच नाही काढलाय. काजळ आहे ना आपलं, हे जाई काजळ आहे ना, त्यांनी काढलाय. ओके. आता खाली रांगोळी काढते, पाठ ठेवायचा, त्याच्यावर पाठ मांडायचा आणि पूजा करायची. ओके, करतो. अजून भरपूर माझी तयारी करायची आहे, लाई बिये काढायची आहेत. चालेल. भाई, आवडला का नागोबा? भाईलाच नागोबा बनवूया का मी आपण? भाईलाच नागोबा बनवूया. मी तुम्हाला आमची दिलू पण दाखवतो. दिलूने आपली जी जागा पकडली ते पकडलीच आहे. दिलू, हो दिलू, बिल्लू, दिलू टिक्का लावून तू आज? हे दिलू. आता बाहेर तुम्ही बघितलं असेल की मम्मी बाहेर नागपंचमीची तयारी करते आणि मी इकडे आपल्या हेल्दी नाश्त्याची तयारी करतोय. आता तुम्हाला इकडे दिसतच असेल की मी हा कोणता ज्यूस बनवलेला आहे. कलरने कोणता ज्यूस दिसतोय तुम्हाला? रेड दिसतोय, म्हणजे हा बीटचा ज्यूस आहे. बीट आणि हा मिक्स गाजर बीट मिक्स ज्यूस आहे आणि पूर्ण फॅमिलीसाठी बनवला आहे. हा टोटल 5 ग्लास तरी झाला पाहिजे. एक पूर्ण बघा, म्हणजे कधीतरी आपण असं हेल्दी ज्यूस पण पियायचं. एवढं सर्व झालेलं आहे ज्यूस. आणि त्यासोबतच इकडे मी सर्वांना ब्रेकफास्टमध्ये सँडविच देतो. ते पण कोणता? आपला सॅलड सँडविच. त्याच्यामध्ये मी काय काय टाकले? गाजर बोलतोय, काकडी, बटाटा, थोडेसे बॉइल्ड बटाटा, नंतर मी त्याच्यावरती टोमॅटो टाकलाय आणि मग त्याच्यावरती बीट टाकलाय आणि त्याला तव्यावरती फ्राय केलं, कापलं आणि 4 प्लेट्समध्ये डिवाइड केलं. तुम्ही म्हणाल की आम्ही 5 माणसं तर 4 प्लेट्स कसं? कारण मी खाऊन घेतलेलं आहे सर्व. आता हे सर्व झालं. आता आपण बघूया की बाहेर मम्मीने किती तयारी केली. आई रांगोळी काढते, नागपंचमीची तयारी करते आई. आणि मी आता इथे वर आली साडी नेसायला. ॲक्च्युली आता मी प्रश्न पडलाय मला कोणती साडी नेसू वगैरे, तर बघू आता कोणती आवडली ती नेसेल. आणि यांनी ना खास आमच्या सगळ्यांसाठी सँडविच आणि एक ज्यूस रेडी केलं आहे, ते पण प्यायचं आहे, नाश्ता करायचा आहे. तोपर्यंत आधी मी बघते कोणती साडी नेसते ती. आता ही तर माहिती आहे ना तुम्हाला, काल मी नेसलेली. तर दुसरी बघू कोणती आता नेसते आज मी. ही तर झालेली त्या दिवशी नेसून, दुसरी बघते मी ह्या दुसरी. वरती काजल रेडी होते. आता जेवढे माणसं रेडी आहेत ना त्यांच्यासाठी पहिलं मी सर्व करतो. इकडे मी 4-5 ग्लास घेतले. हा छोटू ग्लास आला एक. चला आता आपण ज्यूस सर्व करूया सर्वांसाठी. हा झाला 1 ग्लास, हा झाला 2 ग्लास. तुम्ही पण असं सर्वांनी कधी ना कधी असं फ्रूट ज्यूस पिया. बेटर असं फ्रूट्स खाल्लेलं डायरेक्ट, पण कधी कधी असं ज्यूस चालतं. हे 2 ग्लास मम्मीला आणि भाईला देतो. दोघं जण रेडी आहेत ना, पहिला त्यांना आपण सर्व करूया. काय करता भाई? स्वतःच्या पाया पडता स्वतः. काळी पेलवान बॉडीगार्ड. हे पहिला ज्यूस पिऊन घ्या. आपले बॉडीगार्ड काळी पेलवान. ज्यूस बघा कसं झालंय. ज्यूस बघा पिऊन. कसला ज्यूस आहे सांगा? लाल आहे म्हणजे बीट. टेस्ट सांगा कशी झाली? चांगलं गोड आहे. पियाले कुठं गोड आहे तुम्ही करायला? गोड आहे तर साखर पण नाही टाकली. काय नाही टाकला, गाजर डायरेक्ट आणि बीट डायरेक्ट, त्याचा ते सेपरेट होतो. झोप नाही दिली, खडाबडा अजून आता ज्यूसचं दिलं. आता इकडे बघा, एकावरती सॉस टाकलं आणि एकावरती सॉस नाही टाकलं. त्याचं रिझन म्हणजे काय माहिती का, की मम्मीला ना सॉस टाकलेला आवडत नाही आणि भाईला आणि आम्हाला सर्व ताईला. आणि हे बघा, एक काजलला आहे आणि एक ताईला आहे. ते पण आता ताई बाबू बरोबरती आहे आणि काजल पण आहे ना, तर मी त्यांना सर्व करेल नंतर. चला इकडे आता सँडविच रेडी आहे. आता सँडविचची प्लेट मम्मी बघे. मम्मी तुझी सँडविचची प्लेट कोणती तू ओळख, आणि बाईची त्याच्यानंतर बाई आहे. तुझी कोणती असेल? कोणती पण असू शकते. माझी कशी काय? वरती सॉस नाही. हा बरोबर, बाई घे. चला ग्लास बघा, एक ज्यूस झालेला आहे खाली. आता सँडविच खाऊन दाखव कसं झालेलं आहे सँडविच बाई. सँडविचचा तुकडा ना डायरेक्ट पूर्ण तोंडात गेला पाहिजे, असा डायरेक्ट पूर्ण.
शाबाश. हे काळी पहलवान हुशार आहे, खाण्यात हुशार आहे. पण ते कसं अंग माझ्याला लागत नाही. किती दिसायला तशी आहे. तुम्हाला एक सांगतो हा, माझं जेवण आणि भाईचं जेवण ना सेम होतं पहिलं. आता जरा कमी झालंय वयाप्रमाणे, पण पहिलं सेम होतं. तरी पण भाई अशीच होते आमचे काळी पहलवान. त्याला दोघांचं झालंय. आता 2 जण चेंज होणार आहेत, ताई आणि काजल आहेत इकडे बसणार आहेत. आता आपले सबस्क्रायबर बनतील की सर्वांना दिलं, पण आम्ही तुम्हाला ऑफर नाही केला. तर हा ग्लास तुम्हाला भरून आहे बघा पूर्ण, आणि तुमच्यातर्फे मी पितो इकडे. त्यांच्या वाटणीचा छान वाटतो ना प्यायला असं, म्हणजे एकदम तू काय तुरट पण नाही वाटत, काय नाही वाटत, एकदम मस्त छान वाटतं, गोड वाटतो. तर बीट आणि गाजरचा ज्यूस तुम्ही सुद्धा पिया, आणि पियायला लागला तर लागोपाठ 10 दिवस पिया, चेंज मिळेल चांगलं आहे ना. झालं पाहिजे तुमचं खाऊन? हा पटापट. आता इकडे बघा आपलं ही प्लेट आहे छोटीशी, ज्याच्यात आपलं सँडविच सुद्धा आहे आणि आपलं ज्यूस सुद्धा आहे. आता हे मी ताईसाठी घेऊन जातो. ताई कुठे आहे? ताई आणि बाबू कुठे आहेत? तर ताई आणि बाबू वरती आहेत, हे त्यांना देऊन आलो मी. बाबू बाबू हे बघ काय आणलंय. आता इकडे बघा मी फ्रुट्स घेऊन आलो. आज कसं नागपंचमी आहे ना, त्या निमित्ताने पण, आणि फ्रुट्स कसं आपल्याला खायला पण होतं. कोणताही सणवार असलं तर आपण ना जाणून बुजून फ्रुट्स आणायचं. रिझन काय माहिती, त्या निमित्ताने आपल्या घरी फ्रुट्स राहतात आणि आपल्याला त्या निमित्ताने खायला सुद्धा होतं. मला पण आवडतात ना. हा, आणि कसं मम्मी पण तिकडे बसली आहे आणि मम्मीसाठी पण आवडतं. आणि इकडे आम्ही ना ड्रॅगन फ्रूट ना एकच आणतो. तर हा ड्रॅगन फ्रूट कितीला पडला पण तुम्हाला रेट सांगून टाकतो. हा मला 60 रुपयाला पडला. 70 रुपीजला पडला. 80 रुपये सांगितलेले, पण 70ला दिला, 60ला पण देतात, आणि बंद करायच्या वेळेला 50ला पण देतात. आणि इकडे मी डाळिंब आणलेले आहेत बघा, एकदम चांगल्या क्वालिटीचे डाळिंब आहेत. हे मला 100 रुपीज किलो. आणि हेच डाळिंब, सेम डाळिंब मी बदलापूरला विचारले होते, तर त्यांनी मला 160 रुपीज किलो सांगितलं. म्हणजे कसं ट्रान्सपोर्टमुळे तिकडे भाव वाढतो. आणि काजलला पण माहिती असेल की हा पेर आपल्याला माहिती 120 रुपये अर्धा सांगितलं होतं, माहिती आहे 120 रुपये अर्धा. तर इकडे कितीला असेल? 120 रुपये किलो. तिकडे अर्धा किलो आणि इकडे 1 किलो, म्हणजे एवढा फरक असतो. बदलापूरला इकडे. हो, आणि मला पेर आवडतात ना. हा बघा आता इकडे काय काय आणलंय बघा मी. त्याला तेवढाच मम्मी डेकोरेशन मध्ये झालं ना, चांगलं वाटतंय ना. आता इकडे बघा मम्मीने मला हा काम सांगितलं आहे. घरात उंची असलेल्या माणसांना असे टॉप लेवलचे कामं दिले जातात. बरोबर. कसं पण माझा हात पोचत नाही ना मम्मीचा हात वरती. इकडे पर्यंत पोचतो. दाखवतो बघा तो, मम्मीचा हात इकडे पर्यंत, काजलचा हात इकडे पर्यंत, तरी काजलचा हात एवढं जात नाही, आणि माझा हात वरती पर्यंत जातो पूर्ण. होय. आणि तू आता काय करणार आहेस? मी आता जरा लाहे काढते. इकडे लहाई काढायची पण तयारी होत आहे, आणि इकडे हे सर्व पण तयारी करून घेतलीस ना तू? हा, हे जरा म्हणजे काजलला शिकवण्यासाठी आपल्या सर्व रेसिपीज आलेले आहे. कसले हळदीच्या पानातले पातोळ्या, करंज्या, मोदक, हे सर्व नागपंचमीला उकडीचे गणपती पासून, नागपंचमी पासून गणपती पर्यंत जे उकडायचे पदार्थ असतात ना, ते सर्व रेसिपी आपले झालेले आहेत. पण मी आज का तिला, तिची पहिली नागपंचमी आहे ना, म्हणून मी आज तिला थोडस म्हणजे तिला शिकवते, आणि ते पण रव्याचे दाखवते. हा टोप कशाला मागवला? हे आता नागपंचमी नागोबाला लाये लागतात ना, म्हणून लाये काढते घरामध्ये. सर्वात आधी आपल्याला काय करायचं? हा टोप गरम करायचा. आता ही ज्वारी आहे. ज्वारी आहे ना? आता मुठभर टाकते टोपामध्ये, आणि त्याच्यावरती झाकण ठेवते. आणि किती वेळ असं झाकण ठेवायचं आपल्याला? ते तापले की पटपटतात. हा ना? असे हलवायचे, आणि चांगले चांगले येतात ना ते असे आपण निवडून घ्यायचे. मग का बाकी काय होतात असे? नाही, सर्वच फुलत नाही ना. हा, सर्वच फुलत नाही. सर्व फुलत नाही असे. अरे पॉपकॉर्न, पॉपकॉर्न सारखे. तसे आपले सर्व लाये कसे थोडेसेच लागतात ना नागोबाला पुजायला. हे बघ, हा बघ कसं वाईट पूर्ण झालाय बघ. हा बघ, काय काय ज्वारी कशी चांगली फुटते, काय काय फुटत नाही. हे असे असे चांगले निवडून घ्यायचे मग. ओके. हा, असे. आता हे पण तसेच ना? हा, हे पण तसेच असे काढून घ्यायचे. अरे साडी सगळी खाल्ली. अंगात आलाय का नागोबा? इकडे आम्ही नागोबाचा गाणं लावला तेव्हा साडी नेसता नेसता अंगात आलेला आहे आमच्या. नागोबा नागिन आली अंगात, नागिन. सासू सुनेला कशी एकदम चापून चोपून साडी नेसवते.
है ना? एकदाच व्यवस्थित नेसली ना मग टेन्शन नाही, मग विस्कटत नाही ना काजल. वा वा, छान वाटतंय ना. ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन झाला आज. होय. है ना? पांढरा साग काळा साग पांढरी नागिन आणि काळा साग काळा साग. नागोबा आणि ते आपल्याकडे काळाच नागोबा आलेला आहे दिवा लावत. खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतं. बरी साडी तरी नेसून झाली आहे. लय भारी नागिन आहे बाबा. मला वाटलं होतं ही नागिन येणार, म्हणून मी पहिलेच लाये काढून घेतले. अंगावर टाका तिच्या. तयार केलेलं आहे मग घराच्या घरात. आज सकाळी आहे ना नागपंचमी ना, तर काय करायचं, केस धुवायचे आणि अशी वेणी नाही बांधायची. अशी आपण वेणी बांधतो ना, अशी वेणी नाही बांधायची. केस मोकळे सोडायचे. पाहिजे तर आपण असा थोडासा क्लिप लावू शकतो असा नागपंचमीच्या दिवशी. ओके. हा, असा केस मोकळे ठेवायचे म्हणजे सापासारखे. झाली का रेडी मॅडम? मॅडम नाही, नागिन. नागिन. नागिन शिरवडकरांची नागिन. नागिन शिरवड करायची. नागिन ओमकार शिरवडकर. हा, तुम्हाला अजून पण जर नाव क्लिअर नसेल ना, की आडनाव कीर नाही आमचं, मम्मीचं तुम्हाला क्लिअर करतो. जो चॅनलचं नाव आहे शुभांगी कीर. हा मम्मीच्या लग्नाच्या अगोदरचं नाव आहे शुभांगी कीर. लग्नाच्या नंतर मम्मीचं नाव आहे स्मिता शिरवडकर. मी ओरिजिनल स्मिता शिरवडकर आहे. हा, नंतर मग माझं नाव आहे ओमकार शिरवडकर. माझ्या पप्पांचं नाव आहे सुभाष शिरवडकर. कृष्णा शिरवडकर. सुभाष कृष्ण शिरवडकर. आणि माझ्या काकांचं नाव आहे रवींद्र कृष्ण शिरवडकर. माझं नाव आहे ओमकार सुभाष शिरवडकर. आणि काजलचं नाव आहे काजल ओमकार शिरवडकर. आम्ही शिरवडकर फॅमिली आहे. जर तुम्हाला बाहेर ना मी बघितलं, मी ते कोण कोण असे दचकतात की पप्पू म्हणून कसं हाक मारू. जर तुम्हाला असं पप्पू बोलायला लाज वाटते तर तुम्ही मला ओमकार म्हणू शकता बाहेर. नाही, पण मी त्यांना पहिलेच सांगितलंय ना पप्पू बोलायचं. हा, दोन्ही पैकी काही बोलू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तू सर्वांचा पप्पूच झालाय. हे काय काजल, काय पुक मारू का? काय आहे? आणि आज ना मम्मी नागपंचमी निमित्त मी काजलला एक मी सांगितलं, एक गिफ्ट आणलंय काजलला. काजलला मी डोळे बंद करणार आणि हातात देणार. नागोबा तसे. हा ना? नाही, नागोबा नाही. तू हातात बघ हे करून, मग तुला समजेल ते काय आहे ते. चालेल. ते सारणाला नाही लागत, पण जरासा घे. असं तिला शिकवते. हा, काय म्हणजे प्रोसेस खास आहे? तिच्यासाठी तांदळाचं पीठ नाही आहे ना, मी करून ठेवते. पण तब्येत ठीक नसल्यामुळे आहे ना, तांदळाचं पीठ मी केलेलं नाही आहे. म्हणून मी आता तिला रव्याची करून दाखवणार आहे. म्हणजे शिकवते आहे. आता पहिलं थोडंसं आहे ना, त्या कढईला तूप लावायला सांगितलंय आणि त्याच्यामध्ये हे आता सारण बनवायला सांगते. सारणमध्ये काय काय? मोदकाचं सारण बनवायला काजू घेतले, बदाम घेतले बारीक करून. ही आपली वेलची आहे, हे गुळाची पावडर आहे पाव वाटी, आणि 1 वाटी खोबरं आहे. घे टाक. ते चांगले फ्राय करून घ्यायचे ना आपल्याला? नाही, फ्राय नाही करायचे. हे सगळं आता एकत्र टाकायचं. ते तुपामध्ये तेवढं फिरवून घे फक्त. गॅस मीडियम केला ना? म्हणजे जरा आहे ना, ते ड्रायफ्रूट जरा भाजले ना, ते याच्यामध्ये सारणामध्ये कुरकुरीत लागतात. म्हणून थोडे भाजून घ्यायचे थोडेसे. आता तू त्याच्यामध्ये खोबरं टाक, गुळ टाक आणि वेलची टाक. म्हणजे सर्व साहित्य आपण टाकलं ना? सर्व एक साथ. हे मोदकाचं सारण. हे झालं आपलं खोबरं. आणि हे आता किती वेळ भाजत राहायचं आपल्याला? हे गुळ विरघळेपर्यंत. गुळाची पावडर आहे ना, मग तो असं घट्ट हे होणार, चिकट होणार सर्व? हा, एकदम चिकट नाही होणार. मिश्रण तयार होतो मिश्रण बरोबर. होणार ना तो बरोबर? हा, आता वेलची पण टाक. झालं. आता ते ढवळत राहायचं. पूर्ण गुळ आहे ना खोबऱ्याला लागेपर्यंत. मग मी एक्झॉस्ट फॅन बंद कर. तिकडे कसं आम्ही कॅमेरा बंद केल्यावरती ना एक्झॉस्ट फॅन चालू करतो ना, आता बंद केलेला आहे. ते आपलं सारण झालेलं आहे. वा वा वा. आणि आता कलर छान आलाय ना. आता इथे या गॅसवरती आहे ना, आपल्याला रव्याचा हे बनवायचा आहे. आपण पीठ कसा शिजवतो तांदळाचा, तसा आपल्याला रवा शिजवून घ्यायचा आहे. पण त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.25 कप पाणी. 1.25 कप जर कोणाला समजत नसेल तर 1.25 कप इज मोर दॅन 1 कप. म्हणजे 1 कप अँड पाव कप. हा 1 कप. दिस इज 1 कप अजून पाव कप. दिस इज 1.25 कप. आणि पावणा कप म्हणजे थोडा अजून कमी नाही का? बस 1.25 कप म्हणजे 1 कप पेक्षा जास्त, आणि पावणा कप म्हणजे 1 कप पेक्षा कमी ना? गॅस पेटव. हा, आता याच्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडीशी आहे ना टेस्टीला थोडीशी साखर टाकायची, कारण तो रवा आहे ना.
म्हणून थोडंसं मीठ साखर असं आपण म्हणतो ना, हा, तसं झालं. थोडासा हा बस. थोडंसं मीठ गेलेलं आहे. टेस्टीला थोडीशी टेस्टीला साखर. रव्यामध्ये थोडी साखर लागते, पिठामध्ये नाही लागत. हम्म. हे असं का टाकतात मीठ आणि साखर म्हणजे? चव येते त्यांनी, हा, नाही आळणी लागणार. इलेक्ट्रोल पावडर सारखी चव येईल. हा. आता ह्याला उकळी यायला द्यायची, झाकण ठेवायचं आणि उकळी यायला द्यायची. खायचं काय नाही नाही ते आता नाही खायचं, तुझा उपास आहे ना. नागोबाची पूजा झाल्यावर बनवता मम्मी नाही बनवता आता खायचं. नागिनला बघ कसा जळ. काय तो तिकडे काय आहे? काय काय पाल त्याच्या पाठी गेली. कुठे नाही पाठी. का? मारे ना कालीशी पाल एवढीशी. काय झालं नाही किचन मध्ये थोडे आपल्या पाल हात आहेत दे, ना. हात दे, तुझा हात दे. ती बाहेर होती ती झाडांमध्ये. हात तरी दे. ऐ, काय नाही काही ती उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये हा रवा सोड आणि ढवळत राहा. एका हाताने रवा सोडायचा, एका हाताने ढवळायचं. हा सोड, एका हाताने ढवळत राहा. सोड, मी सोडते दे, तू ढवळ. सर्व सुका ते रवा सगळा मिक्स करायचा पाण्यामध्ये. आणि आता हा पिठासारखं होणार ना सर्व. हा शिजवून काढायचा. ढवळ तू. गोळे झाले ना तर ते मी सुक्या रव्याचे गोळे होतात. आता इकडे बघा मी गॅस लो केलेला आहे थोडासा. हा आता इथे गोळा झालाय. आता तो पसरून ठेव जरा, सगळीकडे कर. गोला तिकडेच राहतो आणि आमचा चमचा वाकडा होतोय. तर तिने चमचा आपला पहिला घेतलाय, तिला आवडला तो. ती म्हणजे करते. मी बोलत होती तू दुसरा घे कडक, तो म्हणतो ना छान आहे, राहू दे. आपल्याकडे हा वुडन आहे, असे 3-4 वुडन आहेत ना आपल्याकडे. आहेत. 3-4 आहेत आमच्याकडे वुडन हा, वाटे. चल ते आता काढील, त्याचं काढ सगळं. हा. हे काय घेऊन आलीस? हे मिश्रण आपण बनवलेलं आता हा हा ह्याच्या करंज्या करायच्या. ओके. भाई आलात खाली? बाबू काय करते? आई तिला राऊंड मारायची होती. आणि इकडे काय चालू आहे? हे ना जरा रवा गरम असतो ना, हा म्हणून जरा चमच्याने जरा असं मळून घ्यायचा, नरम करून घ्यायचा. ओके. नाहीतर असाच आपण ठेवला ना थंड व्हायला तर त्याचा उपमा बनेल. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे की सर्व म्हणतात आहे की मम्मी की बाबूचा फोटो बोलतो, बाबूला दाखवत का नाही? तर मला तुम्हाला एक ना मी तुम्हाला असं सांगतो बघा. इकडे आपले मेन लीड आहेत, इकडे आपले न्यू कमर्स आहेत, म्हणजे न्यू लीड आहेत, इकडे आपले डायरेक्टर प्रोड्युसर आहेत. पण जेव्हा बोर्ड ऑफ डायरेक्टरची परमिशन नाही मिळत ना, तोपर्यंत आपण पिक्चर रिलीज नाही करू शकत. है ना? तर तुम्हाला काय समजलं असेल तर राईट समजलं असेल. आमच्या आता कसं समजवायचं तुम्हाला बरं ना? बोर्ड ऑफ इथे म्हणजे कसं, आता समजा काजलला बाबू झाली असती ना तर म्हणजे तो माझा अधिकार होता की मी तुम्हाला पटकन दाखवलं असतं. हो पण ताई माझी आहे, पण बाबूचा अधिकार पण दुसऱ्याचा असतो ना. हो, तर बोर्ड ऑफ डायरेक्टर्स इकडे बसलेले आहेत ना, त्यांनी परमिशन दिल्याशिवाय बाबूला नाही दाखवू शकत. हा नाही दाखवू शकत. तर तुम्हाला काय, आता थांबा तुम्ही थोडे 2 महिने थांबा जरा, तुम्हाला नवीन बाबू दाखवतो आम्ही. परत काहीतरी मिसअंडरस्टँडिंग होणार त्यांना. आता काहीच नाही आहे बाबा, अजून काहीच मस्करी. नाही. आणि तुम्ही ताईच्या बाबूसाठी प्रे करा, चांगले विशेष प्रे करा. हा नक्की. ती थोड्या दिवसांनी, महिन्यांनी, वर्षांनी काहीतरी दिसेल तुम्हाला. मी ती स्वतः येईल स्वतःहून येईल बघा, धावत तुझ्या समोर, बोलेल छम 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 करत येईल. बोलेल मामा तुम्ही मला व्हिडिओ मध्ये घेत नाही. कट्टी करेल. बोला आता कट्टी, आता बट्टी, आता तू या आमच्या व्हिडिओ मध्ये. असं चला इकडे झाला थंड मम्मी. हे हात घालेपर्यंत थंड व्हायला पाहिजे. ओके. हात भाजायचा. हात भाजलेले व गरम आहे ना. आता इथे आपल्याला रव्याचं पीठ बनवलंय ना आपण, तर कसं माहितीये, पातळ पोप्या येत नाही त्याचे. तर तिला आता काय करते माहितीये, म्हटलं करंज्या कर. करणार काय होते तुम्ही? पातोळ्या करतात ना तसं करंज्या कर म्हटलं. चालेल. मोदक केला तरी चालेल. हा मोदक पण होतील, पण ते साच्यामधले होतील. हा हे बघा आता मी मिश्रण याच्यात भरते पूर्ण. जास्त भर मिश्रण हटणार नाही ना? नाही. चला नवीन शिकणाऱ्यांनी पण इकडे लक्ष द्या कसं करायचं. आणि आता काय करायचं? हे बंद करायचं असं. बंद करायचं. हे बघा हे असं
बरोबर बंद करा. आणि आता तुम्हाला सर्व रेडी झाल्यावर दाखवतोय ना. हा हे तर सर्वांना माहिती आहे. माहिती आहे. हो पाठ ठेव पहिला. तिकडे आपण रांगोळी काढलेली आहे. बरोबर रांगोळीच्या मापावर पाठ. शुभ लाभ. नारळ ठेव, नारळ ठेव. पण नागोबा दिसतोय ना काजल. आता इथे कसं ते बेल बिल असतात ना, वेलदोडे असतात नागोबाचे. ते आता इथे नाही ना आपल्याकडे मुंबईला. गावाला भरपूर असतात, रानातून आणतात ते सगळे वेली तोडून आणतात. त्याच्यावर पूजा हा करतात. वेली सगळे असतात ते. करंड्याचे करंदे काय काय असतात ते. फुलपत्री, सोनचाफल्याची फुलं, सोनपापडी अशी आपल्या घराच्या भोवती येतात ना, ते सर्व फुलं असतात. म्हणजे आपण नागोबाला फुलं घातली. आपल्याला आता इथे नागोबाला दूध आणि लाई व्हायचे आहेत ना, तर त्यासाठी आपण आता ही प्लेट ठेवली. हा आता त्याच्यामध्ये पहिलं पाणी ओतायचं. घेतलं पाणी. दूध, नागोबाला दूध. हा लाई. हे नागोबाचं खरं खाणं झालं. टीका लावला नागोबाला. लावला ना. आणि ते बघा आम्ही बनवलेले मोदक कसे दिसतात एकदम परफेक्ट. साच्यामध्ये एकदम परफेक्ट येतात ना. नैवेद्य दाखवलेला आहे. तर अशी आमची पूजा झालेली आहे आता नागोबाची. आता आता तू त्यांना काय सांगायचा, प्रार्थना करायची. माझ्या भावबंधांना, लांड्या पांड्याचा भावबंधाचा येईल विस्तार वाढू दे, असा म्हण. आता तो हार तू चढवलाय ना, ते तू आता ते आपले वेलदोर असतात, ते चढवून बोलतात. हा बोल, त्याला हात लाव, नारळाला हात लाव. काय बोलतात? माझ्या लांड्या पांड्याचा, माझ्या लांड्या पांड्याचा, भावबंधाचा भावाबंधांचा वेल विस्तार वाढू दे. वेल विस्तार वाढू दे. हा तर अशी आपली पूजा झालेली आहे ना. हा आता घरगुती आपली नागोबाची पूजा केलेली आहे. नागोबानी पण आपली मान्य करून घ्यायची. पुढच्या वर्षी आम्ही गावाला गेलो तर खरोखरच वारुळात पूजा करून दाखवू. नक्की. चला आता पूजा झालेली आहे. आता काजलला मी गिफ्ट देतो. चालेल. चला आता इकडे काय करतेस तू काजल. नागोबाला एक मोदक ठेव. हा नागोबाला आणि मोदक आपल्या ठेवलं. मुक्तावर पाणी सोड. पाणी अर्पण करायचं असं. म्हणजे कसं जेवण नैवेद्य अर्पण झाला. नैवेद्य खाल्ला है ना. हा देवाने. सर आता नैवेद्य उचल, मोदक उचल, पप्पूला दे. चला माझ्या हातात द्या, म्हणजे सर्वांना झाला प्रसाद. या सर्वांनी हा, प्रसाद सर्वांना खायला. मोदक दे. सर्वांनी हल्दी काजलने राहावा. बनवलेले. आणि आईने आणि काजलची मी पहिली बनवलेले. काजलची पहिली नागपंचमी आहे. हो. तुम्हाला चांगली मी साजरी करून दाखवली असती, पण काय अँब्युलन्स गाडी आली ना मुंबईला, नाहीतर आम्ही तिथेच राहणार होतो आतापर्यंत. गणपतीपर्यंत राहणार होतो. चला आता तुम्ही पण प्रसाद घ्या. आणि मी काजलला काय गिफ्ट देणार आहे ना, हा, ते तुम्ही दोघं बसा नागपंचमीचं. दोघं बसा तिकडे. बस बाय. भाईला देते सांग. बाईला देता. तर आमची मंडळी बसलेले आहेत. तर काजल डोळे बंद कर आणि हात दोन्ही हात असे कर. डोळे बंद कर. डोळे आज बंद. तुला नागोबा प्रसन्न झालेले आहेत. नागोबा आणून ठेवला ना तो बघा. नागोबा नाही ठेवणार. नागोबा प्रसन्न झालेले आहेत. होय का? तेव्हा तुझ्या मिस्टरांनी तुझ्यासाठी काहीतरी आणलेलं आहे. हो का? मिस्टरांनी. हा मम्मी काय? अशी प्रसन्न झाले. काय होतं ते. बाबूचा देवीचा प्रसाद. बाबूचा सुसूचा डायपर. आशीर्वाद भेटला. अमृत अमृत. म्हणजे लवकर बाबू येऊ दे. दुद्धू प्रजुला तुला प्रसाद. हो का? बाबूने दिला तुला प्रसाद. हे होता गिफ्ट. हे होता ये आमा. काय मस्ती करतो पाहिजे नाही, चिवलं मग नाही. चिवलेला. तुम्हीच घ्या. नको तुम्हीच घ्या. काय तरी मला तर काहीतरी देताय. हे घे. जा.
भारी. मग आता काय करणार? आई गं. काय वाटलं दिलं काहीतरी? म्हणायला काहीतरी हा एवढा बसवला, डोळे बिळे बंद कर, हात पुढे कर. बरं आहे. बाबूचं डायपर देऊन नशीब शूज केलेली. बरोबर तो वेगळा ठेवलेला मी. लाचला काय असतं ना. नाही मी ताईला बोललो ते वेगळं ठेव. ताईला लक्षात दिलं. बाई पण येऊन बसले, बरं काय बघायला भेटेल काय आणि काय नाही.